पंडू दिसताय का नाही? चावी नको बोलले ते, बोलले बाहेर नारळ देत्या म्हणून. अगं नारळ ते इथल्या देवाला नाही दिलं. मित्रांनो आता इंट्रोडक्शन द्यायच्या अगोदर पंडी दाखवायची आहे तुम्हाला. बघितलं हिला खायला पाहिजे. मी आला की हिला माहिती आहे काहीतरी खायला दे तर. हे बघ बिस्किट वसाडे. संपला बघ काय नाही आहे. अरे संपला तरी बोट चावणारच काय. चाव चाव घे चावून टाक. चल बाय नंतर भेटू. प्रत्येक झोपलाय अजून. तर मित्रांनो बघ इकडे जुने वास होते ना त्यांची फाटी पडतात आमच्या घराचे जुने वासे. चला जात आहे शेतावर नको जायला. शेतावर तिकडे मांदे बाबा आहेत. अरे तू भेटायला तर येशील का? येऊ खाली तुझ्या पाया पाराय. अरे तुझ्या पाया पारा येऊ खाली. माझा हात मातीचा आहे. माती नको म्हणा. चांगले चांगले ठेवा. माती माझ्या उरावर न्यायच्या. घाबक धावून राहायची नाही. धावायचा नाही. अरे माती येई काय आहे. काय चांगलं ते ठेवणारच ना ग. पिंजाकलेलं फोडून टाका. चांगली चांगली ठेवता. लग्नाचा मांडव घालायला होईल ना. हो मांडव घालायला होतील ना लग्नाचा. अगं होलावर जाताय. तुला विचारताय मी झाल्यात काय तुमच्या काजूवर. कुठे झाल्यात अजून नुसता भोर आहे. मग तो कुत्रा गेला नव्हता काय सोबत? गेला होता. मग तो हाय घरात बसलाय. नाही बा, आता गेला. अगो हाय खाल्ल्यात आहे. माझ्या संती वडावर होता. मग गेला नाही आंबवाडला. आता आला. माझ्या संती वडावर होता. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आज बोरावीरांची कुठली व्हिडिओ नाही, कारण की मी बोरांच्या व्हिडिओ नुसत्या बघून बघून बोर झाला असाल. कारण का मला कोणतरी बोलला एकदा बोरांच्या किती व्हिडिओ करतोय. कारण का आता बोरं आहेत बोरांना जातो तो व्हिडिओ करतोच मी. काय एक दिवस पण म्हणजे असं बाहेर गेलो तर वाया दिवस गेला नाही पाहिजे म्हणून करतो त्या व्हिडिओ. मी आलो इथे कंपाऊंडात आमच्या. तर ह्या कंपाऊंडात मग बघायच्यात बिया काय झाल्यात काय. आणि नंतर मग वरती जायचे सावरी पाट्यावर. तुम्हाला माहिती असतील दोन्ही कंपाऊंड. काजूनी आंब्याचा आहे इथे खाली शेताजवळचा, आणि वरती आहे तो फक्त काजूचाच आहे. त्यात काजूची झाडं आहेत तिकडे, कलमाची झाडं नाहीत, हापूस आंब्याची. तर आता पोचलो. आज कोण नाही, सोमवार आहे आज, घरी कोण नाही म्हणून कुठल्या पोराला घेऊन नाही आलो आज सोबत. गावात पोरच नाहीत ती कोणाला घेऊन येऊ शकत नाही मी. तर आमचा शेत तुम्ही बघितलाच असाल भरपूर व्हिडिओमध्ये. तरी पण सांगतो मी परत. तर हा बघा खडसूळ कापलेला आहे. हा नाचणीवरील तो खडसूळ राहतो ना जो, तो कापून ठेवलेला आहे. तो नेणार आहेत अर्धा आमच्या गुरांना, अर्धा म्हणजे थोडा राहील तो दुसऱ्यांना द्यायचा आहे आज गावातल्या त्यांना. कारण का बघा ह्याच्यात म्हणजे जो ओला असतो ना त्याच्यामध्ये रस असतो, म्हणजे पाणी तो सुकला नाही पाहिजे. सुकलं की मग गुरांना खायला तेवढा हेही नसतं, तेवढा इंटरेस्ट नसतं, म्हणजे बरोबर लागत नाही त्यांना खायला. जोपर्यंत ओलं असतं ना अजून तरी पण आहे
ठीकठाक आहे, त्याच्यामुळे चालून जाईल. नंतर मग कोण गुरंबिरं खात नाही, त्याच्यामुळे आताच कापून नेला ना की बरं असतं. तर बघा इकडे पण आहेत काजूची झाडे या साईडला. इकडच्या दगडी सर्व काढल्या एवढ्या होत्या तेवढ्या आणि ह्या किटाला घालून टाकलेल्या आहे. मागे तुम्हाला सांगितलंच मी व्हिडिओमध्ये. बघा मोर झाला आहे, काय काय ठिकाणी बिया पण झाल्यात. छोटा काजू आहे त्याच्यावर पण झाले ते बघा. ह्याच्यावर बिया झाल्या ते बघा, ह्याच्यावर पण आहेत. या आंब्याला मोर नाही आला यंदा. लॉकडाऊन होता ना त्यावेळेला भरपूर आलेला हा. यार ते सोडायला कुठे गेला ह्याचा, आतमध्ये कोणी टाकला. या एक खोप झोपडी. ह्या पण काजूवर झालेल्या बिया. अर्धा मोर आहे ना तो सुकला आहे. मित्रांनो सगळेच काजू काय तुम्हाला फिरवत बसणार, सगळ्याच काजूने दाखवत गेला तर व्हिडिओ भरपूर मोठी होईल. बघ आता काजूच्या बिया दाखवायच्या होत्या, दाखवल्यात आता तुम्हाला बघितल्या. सर्वच काजूंवरच्या बिया काय दाखवू शकत नाही, व्हिडिओ भरपूर मोठी होईल. बघा काजू पिकलेला कुठे भेटला असतं तर बरं झालं असतं. इथे सर्व काजू तुम्हाला फिरवत नाही. काली मिरी बघतो, मिरच्या झाल्यात काय, कारण का तर घराजवळची तोडली. मी व्हिडिओ बघितलीच असाल यूट्यूबला, मी टाकलाय ती शॉर्ट व्हिडिओ. शॉर्ट म्हणजे 1 मिनिटाचा असेल, 1-2 मिनिटाचे. तर ह्या बघा तोडून दाखवतो ना. त्यापेक्षा ते मला वाटतं 7 का किती आहेत, 7-8 आहेत तिथे लावलेल्या काली मिरीची अशी झाडं. खाली पण आहेत. ही आहे आंब्यावर चढवलेली आहे ही बघा. एवढे कमी झालेत. घराजवळ होती त्याच्यावर भरपूर व्हायच्या. वाटतं यंदा पाणी घालत नाही म्हणून त्याच्यामुळे जरा वाटतं पाणी लागतं ना भरपूर. त्याला असू दे, जाऊया आता कंपाऊंडमध्ये. ते बघा कलमाना पण मोहर आलाय. हापूस आंबा बोलतात त्याला, कलम म्हणजे तेच. हे बघा इकडे आवलीचं झाड आहे. तिथे खाली एक रायवली आंबा आहे, ते एक आहे. आणि इथून 3 लागले तसे लाईन थोलाच्या बाजूनी. ही खुंटी मारलेली ती कशा प्रकारे बघून घ्या. परत कधी खुंटी मारताना जर म्हणजे मारायची असेल ना तर मी व्हिडिओ करून दाखवेन तुम्हाला.
गेल्या वर्षी करणार होतो पण नंतर मी मुंबईला गेलो त्याच्यामुळे राहिली व्हिडिओ करायची. मित्रांनो मला वाटतं वरच्या कंपनीत जायला भेटणार नाही, ह्याच कंपनीत आपली व्हिडिओ कंप्लीट होईल. बघा ह्या साईडून पूर्ण ही आहे. मला पूर्ण फिरवायचं म्हटलं तर आता भरपूर टाईम लागेल. हा आवलीचं झाड, आवली झाली ती बघा, आले आले दिसले बघा केवढे मोठे आहेत आवले. अरे यार पडला खाली. हे बघा फास्ट फास्ट फिरूया बघा. हा इकडून असा लागला कंपाऊंड, तो ह्या साईडून असा खालून तिकडे खाली गेला, असा फिरून मग नंतर मग असा ह्या साईडला इकडून खालून असा इकडे परत. तिकडे काय जात नाही. त्या कोपऱ्यात एक कोकमीचं झाड आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. बघा हा कोकमीचं झाड म्हणजेच रातांबी, त्याला रातांबी बोलतात. हे बघा हा एक आंबा, हा त्या कांबल्यांचा आहे हा आंबा. हा एक आंबा इथे आहे, तो हा आमचा आहे. कंपाऊंडच्या बांधावर आहे. हा पण खुंटी मारलेलाच आहे कलम, त्याच्यावर येतात आंबे, मोर नाही आला. हा फणसाचं झाड तुम्ही बघितलं असाल तिथला, हा वाला आंबा बघा केवढा मोठा आहे. त्याची फान मला वाटतं मोडली ह्या चक्रीवादल्यामध्ये एक. हे बघा फणस झालेत इथे, 2 आहेत. हे 1 2 आहेत वरती. ते एवढी काही नजर आपली पोचत नाही, राहू दे. मी पण भरपूर दिवस आला ना. हा कापा फणस आहे, या फणस चोरायला आमच्या फणसावर. आमच्या आजोबांनी लावलेला आहे, कारण का आजोबांची लास्ट आठवण आहे. हा एक फणस आणि तिकडे खाली हा कंपाऊंड तर आहेच, म्हणजे नंतर लास्टला लावलेला ही 2 झाडं. म्हणजे हा एक झाड असेल, दुसरा कुठला मला माहीत नाही. लास्टला म्हणजे आता नवीनमध्ये लावलेला, बाकी जुनी तर त्यांनीच लावलेले आहेत. हा आंबा रायवली आहे, हापूस आंबा नाही. बघा इथं मोसंबीचं झाड पण आहे. मोसंबी काय संत्री काय होतात ते होतात, आम्हाला पण माहिती नाही, काय वेगळंच लागतात ते जरा. मोसंबी आहे का संत्र्याचं ते पण मला समजत नाही. बाबांनीच लावलेलं आहे. पण इथे एक बेलाचं झाड पण होतं. ही सागाची झाड म्हणजे ती बघा, ती काय मोठी होत नाही. आपण इथे काय सागाची, इथे एक जांभूल होती, जांभूल तोडली ती बघा. असा कंपाऊंड गेला इकडून, ही कवाडी आहे इथे, असा गेला तो तिकडे त्या साईडून असं वरती. तिकडे त्या साईडचं दाखवतो तुम्हाला. हा बघा इथे काजूचं झाड आहे, कलमाना म्हणजे हापूस आंब्यानंच मोर आले ते पण दाखवतो. कुठे झाले असतील कैऱ्या छोट्या तर असतील त्या पण दाखवतो. हे बघा इथे ड्रम ठेवलेलं ते तुम्हाला दाखवलेलंच आहे, ते काय सांगायची गरजच नाही. बघा झालेत मोर बऱ्यापैकी. तर यंदा जरा चांगली आलीत असं मला तर वाटतोय, पण काय झालं नाही पाहिजे. मध्येच कधी पाऊस बिऊस काय वातावरणात म्हणजे बदल झाले नाही पाहिजे, नाहीतर परत वाटोला करील. हाय त्याचा पण बघा. फवारणी करत नाही आमच्या ह्या कलमांवर. काय काय लोक फवारणी करतात, तर आमच्या कलमांवर फवारणी नाही केलेली. बघा सर्व कलम आजोबांनीच लावलेली आहेत. हा इथे एक आहे होलामध्ये,
बघा हे काजूची झाडं. हे तर गेल्या वर्षीची व्हिडिओ बघितलीच असाल. ह्याच काजू खाली जिग्नीस बसलेला ती व्हिडिओ केले ना, ती ह्या काजू खालची आहे ती. हो हा असा इथपर्यंत आलाय. हा बघा वसाहत टाकलेला आमचा भात. इकडून होल गेलाय तो असा खालून त्या साईडला तिथे मिळाले 2 आणि तो एक तिकडून होल आलाय. म्हणजे आमच्या जमिनीच्या वरपासून ना ह्या खालपर्यंत पूर्ण होलच आहेत दोन्ही साईडून. म्हणजे जागा ओळखण्यासाठी इझी पडतो. हे बघा दोन्ही साईडून होल. हा इकडून गेला असा तो त्या साईडून एक होल आलेला आहे तर तो मला दाखवतो. हा बघा तो एक फणस खाली आहे तो पण आजोबांनीच लावलेला आहे. बघा हा किटाल तो इथून असा वर फिरला तिकडे वरती गेला तो असा. आणि एक लावलेले काजू हे पण येतात. हे बघा मोर आलाय त्यांना काय काय ना. चला तर दाव्यात त्या फणसावर बघायला फणस आहेत काय झालेत काय. हा बघा हे पण काजूना मोहर आलाय. त्यात तो एक कलमाचा झाड तिथं तो तुटला आहे मोठा होता तो चक्रीवादला त्याची पण केला फांदी बिंदी इकडच्या तिकडे. हा बघा ह्याला पण आलाय मोहर. गेल्या वर्षी पण झालेले ह्याच्यावर आंबे तुम्ही बघितलंच असाल. ह्याच्यावरची नसाल बघितली तर जाऊन व्हिडिओ बघा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो ह्याची पण व्हिडिओची. मोठा होता हा पण तुटला काय करणार आता. चक्रीवादळानं तिला तोडून टाकते. जागा पण खाली. मित्रांनो हे बघा ह्याच्यावर कैऱ्या झाल्यात छोट्या छोट्या पण ह्याच्यावर लवकर झाल्या पाहिजे होत्या. कारण का पप्पा हे बोलत होते की ह्याच्यावर ना लवकर आलेला मोहर आणि तो पडला सुकून पडला तो मोहर त्याच्यामुळं ह्याच्यावर झाले नाही आंबे. नाही ते आता आंबे झाले असते ह्याच्यावर. बघा इथे तरी पण झालेत छोटे छोटे झालेतच. दाखवतो तुम्हाला कुठे गेले ते. हे बघा इकडे फूल आलाय पूर्ण. तर मित्रांनो बारक्या फणसावर पण फणस झालेले आहेत. हे बघा शेत आहे खालचा आणि हा इथे फणसाचं झाड. हा इकडून खालतून येण्यासाठी रस्ता आहे. जो उतानाचा होल आहे ना तिथून यायचे पहिले लोक इथे. म्हणजे आम्ही पण यायचो इथूनच. आमच्या घरातली इथूनच यायची लोक. तर तो रस्ता बंद झाला. इथून शेत करायचं ज्या वेळेला बंद केलं ना तिथून म्हणजे जास्त त्या रस्त्याने येणं जाणं होत नाही रस्त्या लोकांचं. वरतूनच येतात. हे बघा फणस तो तिथे एक मोठा झाला आहे वरती. दिसलं का नाही. हा दिसतंय. तर मित्रांनो बघितलं असाल फणसावर फणस पण झालेत. दोन्ही फणसांवर आंब्यावर एका आंबे पण झाले छोटे छोटे. ह्या कलमांवर पण आहेत छोटे छोटे एवढे. तर काय एवढे दाखवायला भेटणार वर चढायला लागेल तर ते दाखवले नाही मी. आणि काजूंच्या बिया पण झाल्यात.
आणि आवले पण भेटले आपल्याला. 6 का किती आहेत आवले मला पण नाही माहिती, आहेत खिशामध्ये. तर मित्रांनो आता वरचा कंपाऊंड आपल्याला आजच्या दिवसात म्हणजे आत्ता फिरता येणार नाही, ह्याच व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही. तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये वाटल्यास दाखवेन मी. ते आता बिया झालेलेच आहेत. तर मित्रांनो ही व्हिडिओ आपली भरपूरच मोठी झाली, भरपूर म्हणजे आता 20 मिनिटाच्या वर गेली की व्हिडिओ मोठी झाली समजायची. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असेल आमच्या चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.